जनवाड़ ग्राम पंचायत अध्यक्षपदी अनगोंडा पाटील तर उपाध्यक्षपदी छकुली कांबळे यांची बिनविरोध निवड। जनवाड़ तालुका चिकोडी येथील ग्राम पंचायत अध्यक्षपदी अनगोंडा शिवगोंडा पाटील यांची तर उपाध्यक्षपदी छकुली शिवाजी कांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे। चिकोडी तालुक्यातील बिनविरोध झालेली जनवाड़ ही एकमेव ग्राम पंचायत होती। ग्राम पंचायतीची निवडणूक बिनविरोध करून जनवाड़ गावाने तालुक्यामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे। याचा जनवाड़ गावाची अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवडणूक आज घेण्यात आली। अध्यक्ष पदासाठी अमगोंडा पाटील यांचा तर उपाध्यक्ष पदासाठी छकुली कांबळे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता, त्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी अमगोंडा पाटील यांची अध्यक्ष पदासाठी तर छकुली कांबळे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले। यावेळी नूतन अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष अमगोंडा पाटील म्हणाले, सर्वांना सोबत घेऊन गावाच्या विकासासाठी सदैव कार्यरत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले। यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर रमेश चौगुले म्हणाले, बिनविरोध झालेल्या या ग्रामपंचायतीचा आदर्श इतर ग्रामपंचायतीने घ्यावा असे काम यापुढे या पंचायतीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे। या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आदर्श ग्राम योजनेमध्ये जी काही कामे अपूर्ण राहिली आहेत ती सर्व कामे सदस्य व ग्रामस्थांच्या सहकार्याने पूर्ण करणार असल्याचे सांगितले। जनवाडचे ज्येष्ठ नेते हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरोध झालेल्या निवडणुकीवेळी ग्रामपंचायत सदस्य ज्योतिबा मोकाशी, सनातन मगदुम, उदयकुमार पाटील, कुमार मुधाळे, बाळासाहेब पाटील, श्रीमती काशीबाई चौगुले, मलवा पुजारी, धनश्री वंजारे यांच्यासह पिरगोंडा मगदुम, शशिकांत मगदुम, नंदकुमार जांगडे, डॉक्टर रमेश चौगुले, उमेश मगदुम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते। यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून अजित चौगुले व ग्रामविकास अधिकारी शुभलक्ष्मी दाभोळे यांनी काम पाहिले। विजयानंतर फटाक्यांची आतषबाजी करून विजय उत्सव साजरा करण्यात आला। सर्व गावच्या सहकार्यातून या वर्षीची ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं प्रथम मी अभिनंदन करतो। तसेच सर्व पक्ष मिळून आम्हाला जो मान सन्मान दिला अध्यक्ष उपाध्यक्षाचा, त्याबद्दल मी सर्व गावचे आभार मानतो। विकासासाठी मी कटिबद्ध राहीन हे वचन देतो।